नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ट्रॅव्हल दोस्त तुषार. मंडळी, पोपटी ही कोकणातील विशेषतः रायगड आणि श्रीवर्धनची पारंपरिक डिश आहे, जी मातीच्या मडक्यात भाज्या, चिकन, मटन आणि अंडी घालून भांबरोडीच्या पाल्याच्या थरांवर वाफेवर शिजवली जाते, ज्यात मसाले आणि जाड मीठ वापरले जाते, ज्यामुळे त्याला एक अनोखी चव येते. चला मित्रांनो, ही पोपटी कशा पद्धतीने तयार केली जाते ते आमचे मित्र तानाजी मरगळे यांच्याकडून आपण जाणून घेऊयात आणि पाहूयात. मित्रांनो, आज आपण पोपटी बनवणार आहोत. पोपटीसाठी लागणाऱ्या साहित्याची मी सर्वप्रथम तुम्हाला ओळख करून देतो. हा आहे भांबुर्डीचा पाला, की जो भात खाचरामध्ये भात काढणीनंतर आपणास सर्रास दिसतो. तो भांबर्डीचा पाला, याचा स्मेल एक वेगळा आणि आरोग्याला आतड्यांच्या विकारासाठी अतिशय गुणकारी आहे. म्हणून पोपटी ही आरोग्यासाठी चांगली असते. यासाठी आपण घेतलेला आहे 1 किलो चिकन. 1 किलो चिकन घेतलेले आहे. 3 मक्याचे कणीस घेतलेले आहेत. 4 कांदे, हे आपल्याला असे फोडून पूर्ण कांदे टाकायचे आहेत. 2 लिंबू, 2 टोमॅटो, 4-5 वांगी आणि हे या वालाच्या शेंगा आणि वाटाण्याच्या शेंगा, पावटा, त्याचप्रमाणे बटाटा आणि हे लागणारे मसाले. या सगळ्या साहित्याला माठामध्ये भरल्यानंतर आपण त्याला जाळावर उघडं ठेवणार आहे 10 मिनिटासाठी. तर मुलांनो, बनवायची आता पोपटी. चला करू सुरुवात आपण. याच्यामध्ये आपण आता कोळसा टाकलेला आणि त्याच्यावर तूप टाकतोय, की ज्याच्यामुळे स्मोकी फ्लेवर येईल छान पोपटीला. आणि याच्यानंतर आपण आता आपला हा पोपटीचा माठ भरायला सुरुवात करूया.
आता माठ तयार झालेला आहे आपला पोपटीसाठी। याच्यामध्ये आपण सर्वप्रथम माठ स्वच्छ करून त्यामध्ये स्वच्छ धुतलेला भांबर्डीचा पाला, त्यानंतर मॅग्नेट केलेलं चिकन, वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, त्याचप्रमाणे पुन्हा भांबर्डीचा पाला, मीठ, तेल, त्यावर पुन्हा पावट्याच्या आणि वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, मक्याचे कणीस आणि वांगे, बटाटे, अंडी असे थर दिलेले आहेत। त्यावर तेल टाकलेलं आहे आणि हवा बंद केलेला आहे। याच्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश नाही आहे। हा भांबर्डीच्या पाल्याचा रस आणि त्या पदार्थाचा पाण्याचा अंश याच्यावरती वाफेवर शिजलं जाणार आहे। तर आपला हा माठ आता तयार झालेला आहे पोपटीसाठी। आपण आता तो यामध्ये भाजून घेत आहोत। त्यासाठी सर्वप्रथम त्याला हवा बंद करायचा आहे। तर आपण यामध्ये त्याला उलटा करूया। लाकडं घ्या, लाकडं हे 2-3 आणि अजून थोडा। ही आपल्याला याच्यामध्ये 20 ते 25 मिनटं ठेवायची आहे आणि ज्यावेळेस हा जाळ कमी होईल त्यावेळेस छोटे छोटे लाकडं गोल बेड्यावर लावून 20 ते 25 मिनटानंतर आपली पोपटी खाण्यासाठी तयार होईल। मित्रांनो, अशा प्रकारे आपली पोपटी तयार झाली आहे। निसर्गाच्या सानिध्यात अप्रतिम चवीच्या या गरमागरम पदार्थाचा आस्वाद घेण्याची मजा काही औरच असते। पोपटीचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका। आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली असणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। धन्यवाद।